तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. हा अनुभव मला गावी आला होता. त्यावेळी घरी माझी आजी आणि मी असे दोघेच होतो. संध्याकाळ होऊन रात्र होत आली होती. मी वरच्या माळ्यावर एकटाच बसून भूतांविषयीची डॉक्युमेंटरी फिल्म बघत बसलो होतो. गावचा रात्रीचा अंधार, त्यातच खिडकीतून येणारा गार वारा एका वेगळ्याच भीतीची जाणीव करून देत होता. त्यातच मी पाहत असलेली भूतांविषयीची डॉक्युमेंटरी माझ्या पोटात भीतीचा गोळा निर्माण करत होती. मला अचानकच असं वाटू लागलं की घरात आमच्या व्यतिरिक्तही अजून कोणतरी आहे. कदाचित मी पाहत असलेल्या व्हिडिओमुळे मला तो भास होत असावा, पण ती जाणीवही फार भयानक होती. गावाला लवकर लवकर रात्र होते, त्यामुळे रात्री 8 वाजताही हळूहळू भीती वाटू लागते. त्यातच घरी आम्ही दोघेच होतो. मी खाली येताच मला विचित्र आवाज येऊ लागला, जसं की कोणीतरी बोलत आहे. पण मी स्वतःला समजावू लागलो. हवेची झुळूक जेव्हा खिडकीच्या अरुंद भागातून आत येते तेव्हा वाऱ्याचाही तसाच आवाज येतो. मी लगेचच खालचे दरवाजे आणि खिडक्या नीट लावून घेतल्या. दारं खिडक्या बंद केल्यावर कुठे माझ्या जीवात जीव आला. मी तसाच परत वर निघून गेलो. काही वेळ झाला असेल. मला अचानक असं वाटू लागलं की आमच्या घरी कोणीतरी बोलत आहे. मला आधी तर हा माझा भास वाटला, पण नीट लक्ष देऊन ऐकल्यावर मला जाणवलं की खाली खरंच कोणीतरी आहे. मी हळूहळू पायऱ्या उतरत खाली आलो. समोरील दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. समोर 4 बायका उभ्या होत्या. त्या आजीच्या खोलीसमोर दारातच थांबल्या होत्या. त्या सर्वांनी पांढऱ्या साड्या नेसल्या होत्या. त्यांचे डोळे मोठे आणि चेहरे गंभीर दिसत होते, जणू त्या कोणत्या तरी भलत्याच विचारात हरवल्या होत्या. मला अचानक आठवलं, मी तर सगळ्या दारं खिडक्या बंद केल्या होत्या. मी त्यांना विचारलं, तुम्ही कोण आहात आणि अशा घरात कशा आलात? मी त्या दारं खिडक्या बंद केल्या होत्या. त्यातील एक गंभीर स्वरात म्हणाली, तू घराचं पाठचं दार तर उघडच ठेवलं होतंस. पण मला तिचं हे बोलणं पटतच नव्हतं, कारण मला खात्री होती तेही दार मी नीट बंद केलं होतं. मी त्यांना पुढे विचारलं, बरं पण तुम्ही कोण आणि काय काम होतं आमच्याकडे? त्यावर त्यातील दुसरी एक म्हणाली, आम्ही खालच्या वाडीतून आलोय. तिथे गंगूचं प्रेत झालंय. तुझ्या आजीला तिथेच न्यायला आलो. ठीक आहे, मी सांगतो आजीला निरोप, असं म्हणत मी त्यांच्याकडे बघू लागलो. पण त्या तरीही जागच्या हलतच नव्हत्या. त्या 4ही माझ्याच डोळ्यात पाहत होत्या. त्यांच्या नजरेत एक वेगळीच गूढ भावना दिसत होती. अचानकच त्यांची नजर माझ्या गळ्याकडे गेली. माझ्या गळ्यात आजीने एक काळा धागा बांधला होता. मी पुन्हा म्हणालो, या तुम्ही, मी सांगतो तुमचा निरोप, असं म्हणत मी सरळ दाराकडे हात दाखवला. त्या तिथून निघाल्या खऱ्या, पण असं वाटत होतं त्यांना आजीना भेटल्याशिवाय जायचंच नव्हतं. त्या गेल्यावर मी आजीला खोलीत जाऊन त्या बायकांचा निरोप सांगितला. आजी, काही बायका आल्या होत्या, तुला बोलावत होत्या. खालच्या वाडीत कोणी गंगू नावाची बाई वारली आहे. माझं हे बोलणं ऐकून आजी उठूनच बसली आणि म्हणाली, खालच्या वाडीत तर एकच गंगू नावाची बाई होती, पण ती तर 4 वर्षांपूर्वीच गेली. कदाचित तू काहीतरी चुकीचं नाव ऐकलं असेल. बाजूच्या घरी जाऊन विचार, ते सांगतील काय ते. मी तसा शेजारच्या घरी गेलो. त्यांना विचारू लागलो, खालच्या वाडीत कोणाचं प्रेत झालंय का? यावर ते बोलले, नाही, तुला कोणी सांगितलं? मी त्यांना मग घडला सगळा प्रकार सांगितला. ते ऐकून तेही घाबरले आणि म्हणाले, बरं झालं तू त्यांना घराबाहेर काढलंस. त्या बाया होत्या. रात्र झाली की गावात भटकत असतात. त्यानं तुझ्या आजीला सोबत न्यायचं होतं. नशीब चांगलं की तू वेळेत तिथे पोहोचलास. अनुभव दुसरा. हा अनुभव फारच विचित्र आणि तितकाच भयानक आहे. मी तेव्हा काकांकडे राहायला गेलो होतो. काका आणि त्यांची फॅमिली नेहमीप्रमाणे खोलीत आत झोपत असत. मी मात्र टीव्ही बघत बाहेरच झोपायचो. एके रात्री फार उशिरा मला कसल्या तरी आवाजाने अचानक जाग आली. घराबाहेर लोखंडी काहीतरी वाजत होतं. एक वेळ विचार आला की काकांना जागा करू, पण बाहेर मांजर वगैरे असेल तर उलट मलाच ओरडा पडला असता. म्हणून मग मीच बाहेर जायचं ठरवलं.
लाकडी दाराची कडी मी अलगद उघडली आणि बाहेर डोकावून पाहिलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. बाहेर एक अतिशय विद्रूप चेहऱ्याचा माणूस उभा होता. त्याचं पूर्ण शरीर जखमी आणि कुजलेलं दिसत होतं. त्याच्या जखमांतून दुर्गंध येत होता. पण त्याने पुढे जे केलं ते त्याहूनही धक्कादायक होतं. काकांनी शेतीची अवजारं बाहेर एका कोपऱ्यात लोखंडी साखळीने बांधून ठेवली होती. त्या माणसाने बघता बघता ती जाड लोखंडी साखळी त्याच्या हातानेच तोडून टाकली. त्याने तिथली लोखंडी हत्यारे उचलली आणि तिथून तो सरळ चालू लागला. मी दारातूनच जोरात काकांना आवाज दिला, काका लवकर बाहेर या, तुमच्या वस्तू कोणीतरी घेऊन जात आहे. हे ऐकताच तो माणूस माझ्यावर धावून आला. मी घाबरून दरवाजा बंद केला. तोच कुऱ्हाडीचा जोरदार घाव आमच्या दारावर बसला. मी जोरजोरात ओरडत होतो. माझ्या आवाजाने काका धावत बाहेर आले. त्यांनी आतून दांडका आणला होता. त्यांनी दार उघडून बाहेर पाहिलं तर बाहेर कोणीच नव्हतं. त्यांची हत्यारे मात्र गायब होती. त्यांनी शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही जागा केलं. मग काय, त्या माणसाची शोधाशोध सुरू झाली. बराच वेळ शोधल्यावरही काहीच सापडलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी एक माणूस आमच्या घरी आला. तो काकांना कुठेतरी घेऊन गेला. ते एक स्मशान होतं. तिथे काही पोलीस आणि काही माणसं जमली होती. रातोरात तिथली 6 ते 7 प्रेतं कोणीतरी उकरून काढली होती. तिथे पोलिसांना काही अवजारेही सापडली. ती सर्व काकांचीच होती. म्हणजे काल जो माणूस आमच्या घरी आला होता त्यानेच हे केलं होतं. पण तो माणूस कोण होता आणि त्याने असं का केलं हे मात्र आम्हाला कळू शकलं नाही. अनुभव 3. आमच्या इमारतीच्या पाठी एक नाला जातो. त्या नाल्याच्या पलीकडे आमच्या परिसरातील कचऱ्याचे डबे असायचे. 3-4 इमारतींचा सगळा कचरा आम्ही आधी तिथेच नेऊन टाकायचो. तिथे एकदा काही लोकांना एक डेड बॉडी सापडली. ते प्रकरण खूप दिवस चाललं होतं. काही सांगायचे की त्या माणसाचा खून झाला होता, तर काही सांगायचे तो कोणी बेघर गरीब होता जो तहानभुकेने तिथे मरण पावला होता. मात्र एक गोष्ट खात्रीशीर कळली होती, ती म्हणजे तो आमच्या परिसरातील नव्हता. तो कुठून लांबून आला होता किंवा त्याला आणलं गेलं होतं. त्या घटनेला काही दिवसच होऊन गेले होते. पण रात्रीचा कचरा टाकायला जाणाऱ्या लोकांना त्याचं भूत तिथे दिसायचं. माझ्या मित्राची बिल्डिंग आमच्या शेजारीच होती. तो त्याच्या घरी वॉशरूममध्ये गेला होता. त्याला कसला तरी आवाज आला म्हणून त्याने वॉशरूमच्या खिडक्या हलक्याच उघडल्या. बाहेर त्या कचऱ्याजवळ एक माणूस टॉर्च घेऊन कचरा टाकायला जात होता. तेव्हा त्याला त्याच्या पाठून अजून एक माणूस चालताना दिसला. आधी तर त्याला असंच वाटलं की कोणी त्याच्या सोबत गेलं असेल. पण तो माणूस कचरा टाकून मागे फिरला तेव्हा तो त्या पाठून येणाऱ्या माणसाच्या शरीरातून आरपार गेला. हे झालं माणसांचं. पण रात्री कुत्री मांजरी तिथे नेहमीच कचरा उखरत बसायची. पण त्या घटनेनंतर ती रात्रीची तिथे फिरकणच बंद झाली. त्या घटनेला अजून काही दिवस उलटून गेले. एकदा आमच्या घरी काहीतरी बर्थडे पार्टी होती. नॉनव्हेजचा बेत होता. सकाळपर्यंत नॉनव्हेजचा कचरा घरात ठेवता येणार नव्हता, म्हणून मग रात्री उशिरा मी एकटाच तिथे कचरा टाकायला गेलो. रात्री तिथून कचऱ्यातून चालत असताना अचानक माझा पाय कोणीतरी घट्ट पकडला. मी इतका घाबरलो की अक्षरशः किंचाळलोच. मी माझ्या पायाला जोरात झटका दिला. कचरा तिथेच टाकला आणि तिथून सरळ घराकडे धावत सुटलो. या घटनेला बरीच वर्ष होऊन गेली. त्या कचऱ्याच्या संपूर्ण जागेवर आता एक मोठी इमारत बांधली आहे. पण तिथून जाताना मला आजही तो अनुभव आठवू लागतो. अनुभव 4. मी एका छोट्याशा खेड्यात राहतो. एके दिवशी माझ्या घरचे लांबच्या नातेवाईकांच्या लग्नाला गेले होते. त्यामुळे 2 ते 3 दिवस मी माझ्या लहान भावासोबत घरी एकटाच होतो. एके रात्री माझ्या घराचं दार वाजलं. मी खिडकीतूनच हळूच पाहिलं तर आमच्याच वाडीतील एक काका आमच्या दारात उभे होते. त्यांचं घर रस्त्याच्या एकदम शेवटच्या टोकाला होतं. ते कोणाशीच जास्त बोलायचे नाही, पण मग ते असे अचानक रात्रीचे का आले असतील. मला आईने सांगितलेली एक गोष्ट आठवली. रात्री कोणालाही घरात घेऊ नकोस. मी त्या काकांना सरळ सांगितलं, आमच्या घरी कोणीही नाही, तुम्ही जा घरी, रात्रही खूप झाली आहे. यावर ते काका तितक्याच शांत आणि गंभीर स्वरात म्हणाले, मला माहीत आहे की तुझ्या घरी कोणीच नाही, पण मला तुमच्या घरात वरच्या माळ्यावर खिडकीत एक बाई फिरताना दिसली.
मला वाटलं तुझे आई वडील घरी आले असतील, पण कदाचित मला भास झाला असेल. हे एकदाच माझे हातपायच गार पडले. मी ती संपूर्ण रात्र भावासोबत खालीच घालवली. मला आजही ही शंका येते, त्या काकांनी तिथे खरंच काही पाहिलं होतं, की त्यांना तसा भास झाला होता, की त्यांनी मुद्दामून मला घाबरवायला म्हणून ही खोटी गोष्ट सांगितली होती. अनुभव 5वा. माझी कामानिमित्त इथून तिथे सतत बदली होत राहायची. त्यामुळे मला सारखी घरही बदलावी लागत. कधी कंपनीकडून राहायला घर दिलं जाई, तर कधी रेंटचे पैसे मला देऊन मलाच राहण्याची सोय करावी लागे. असेच आम्ही एके ठिकाणी शिफ्ट झालो होतो. माझ्यासोबत माझी बायको आणि 2 मुलंही होती. त्यात एक 7 वर्षांचा होता, तर दुसरा 1 वर्षाचा होता. मी तर कामामुळे घराबाहेरच असायचो, पण माझी बायको घरी असायची. घर घेतल्यापासून बरेच दिवस तिला तिथे काहीतरी विचित्र जाणवायचं. तिला त्या घरात सतत कोणाचा तरी वावर जाणवायचा. तिला घरात सतत भयानक सावल्या चालताना दिसत, पण जेव्हा ती त्या दिशेने नीट निरखून पाही, तेव्हा मात्र तिथे कोणीच नसे. तिच्या बाबतीत हे आता रोजच होऊ लागलं होतं. ती तिथे फार घाबरून राहत होती. मी तिच्या बोलण्यावर कधी विश्वास ठेवणार नाही म्हणून ती मला हे सांगणं मुद्दामून टाळत होती. पण तिच्या स्वभावातील तो बदल मला जाणवू लागला होता. म्हणून एके दिवशी मीच तिला याबद्दल जरा खोदूनच विचारलं. तेव्हा ती सांगू लागली की आपल्या घरात प्रेतात्म्यांचा वावर आहे. मीही तिच्या खातर तिच्यावर विश्वास ठेवला आणि एके दिवशी सुट्टी घेऊन घरीच थांबलो. मी पाहिलं की बेडमध्ये दुपारच्या वेळेस लांबलचक सूर्याची किरणं पडायची. त्यात समोरच नारळाचं झाड असल्याने त्याच्या झावळ्यांच्या विचित्र सावल्या संपूर्ण घरात दिसू लागायच्या. मी हे माझ्या बायकोला दाखवलं आणि सांगितलं की कदाचित तुला या झाडाच्याच सावल्या दिसल्या असतील. पण माझी बायको मात्र अजूनही तिच्या म्हणण्यावरच ठाम होती. त्या दिवशी संध्याकाळी मी लॅपटॉपवर काम करायला बसलो होतो. माझी बायको माझ्या बाजूलाच बसून होती. तेव्हा अचानक आम्हा दोघांना दारावरच्या साखळीचा आवाज आला. नंतर दार करकर उघडलं गेलं. पुन्हा एकदा दाराचा आवाज आला आणि दारावरची साखळी लावल्याचा आवाज. मी घाबरून माझ्या बायकोकडे पाहिलं. आता यावेळी आपल्या घरातून बाहेर कोण गेलं असेल? आपला मुलगा? या विचाराने धावत आम्ही दाराकडे गेलो, तर आमच्या पाठून आमचा मुलगाही धावत आला. हा जर इथे होता, तर मग आमच्या घरातून बाहेर कोण गेलं? तेव्हा मला पटलं की या घरात खरंच काहीतरी अमानवी आहे. अनुभव 6वा. मला भूत, आत्मा आणि अमानवी शक्तींबद्दल आधीपासूनच फार कुतूहल होतं. त्यामुळे मी त्यावरचे लेख किंवा अनुभव नेहमीच वाचत किंवा ऐकत आले होते. माझं लग्न झालं. वर्षातच आम्हाला बाळ झालं. तेव्हा आता सासू सासऱ्यांसोबत एकाच लहानशा घरात राहणं शक्य होत नव्हतं. म्हणून मग आम्ही एका ठिकाणी रेंटवर खोली घेतली. सुरुवातीला तर सगळं छान सुरू होतं, पण हळूहळू मला तिथे फार विचित्र स्वप्न पडू लागली. कधी मला माझ्या छातीवर एक भयानक बाई बसल्याची दिसे, तर कधी तीच त्या घराच्या छताला उलटी लटकलेली दिसे. पण एके रात्री पडलेल्या स्वप्नाने मी अक्षरशः हादरूनच गेली. स्वप्नात असं दिसलं की माझ्या घराला आग लागली होती. मी आगीत वेढून गेले होते. घरातील लाकडी सामान जळत होतं. माझ्या बाळाच्या पाळण्यानेही आग पकडली होती. मी धावत माझ्या बाळाकडे गेले. बाळाला उचललं आणि खिडकीतून सरळ खाली उडी टाकली. पुढे मला मी हॉस्पिटलमध्ये एका खुर्चीवर बसलेली दिसले. माझा नवरा माझ्या बाजूलाच होता. आतून डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, माफ करा, मी तुमच्या बाळाला नाही वाचवू शकलो. मी झोपेतून झटकन जागे झाले. मी अक्षरशः धापा टाकत होते. घामाने ओलेचिंब झाले होते. मी रडत रडतच माझ्या बाळाकडे गेले. माझं बाळ तिथे शांत झोपलं होतं. त्याला पाहून माझ्या जीवात जीव आला. पण हे एवढ्यावरच थांबलं नाही. मला आता हेच स्वप्न सारखं सारखं पडू लागलं. मला स्वप्नात आग, जळलेलं घर दिसू लागायचं. शेवटी मी तिथून निघायचा निर्णय घेतला. माझ्या नवऱ्यालाही मी समजावलं. उगाच विषाची परीक्षा का पाहावी? तोही तयार झाला. जाताना मी शेजाऱ्यांनाही सांगून गेले. एवढ्या दिवसांत शेजाऱ्यांशी आमचं चांगलं नातं बनलं होतं. मी त्यांच्याही कानावर या गोष्टी घातल्या. त्यांचा निरोप घेतला आणि मी ते घर कायमचं सोडून दिलं. दुसऱ्या घरी शिफ्ट झाल्यावर मात्र मला तसे अनुभव परत कधीच आले नाहीत. जवळपास 2 महिन्यांनी मला एका अननोन फोनवरून कॉल आला. फोन त्याच शेजारच्यांचा होता.
पण त्यांनी जे काही सांगितलं ते फारच धक्कादायक आणि भयानक होतं. मी ज्या घरात राहत होते काल रात्री त्याच घराला अचानक आग लागली. घरात राहणाऱ्यांनाही काही दिवस असं स्वप्न पडत होतं, म्हणून त्यांनी आयत्या वेळी देवदर्शन करायचा निर्णय घेतला आणि ते यातून थोडक्यात बचावले गेले. त्या घरात नक्कीच असं काहीतरी होतं जे आम्हाला त्या घटनेपासून आधीच सावध करत होतं. अनुभव 7वा. असं म्हणतात, कोणाला कधी भूताचा अनुभव येईल हे कोणीच सांगू शकत नाही. हा अनुभव मी गावाला असताना ऐकला होता. असं म्हणतात, तिथे एक बाई लोकांना रात्रीची फिरताना दिसते, पण ती पुढे जे काही करते ते फार भयानक असतं. असंच एकदा एक जण रात्रीचा घरी जात होता. सुमसाम जंगलाचा रस्ता होता. रस्ता तसा कच्चाच होता, पण गावच्या परिसरातील रस्ता असल्याने तिथे ना कोणते रस्त्याकडेचे दिवे होते ना माणसांची रहदारी. तो माणूस एकटाच गाणं गुणगुणत त्या रस्त्याने जात होता. त्याला बिडीची तलप आली आणि तो मध्येच थांबला. असं म्हणतात, त्या रस्त्यावर रात्रीचं कोणी असं मध्येच थांबू नये, सरळ चालत राहावं. त्याने ही पहिली चूक केली होती. त्याने बिडी काढली, सोबतच माचीस पेटी काढून त्याने एक काडीही पेटवली. त्या काडीच्या उजेडात त्याला त्याच्या समोर एक जळालेल्या चेहऱ्याची बाई दिसली. तो तिला पाहून इतका घाबरला की त्याचा श्वासच बराच वेळ अडकून राहिला. त्याने दुसरी चूक केली होती. असं म्हणतात, त्या रस्त्यावर कोणी काडी किंवा कसल्याही प्रकारची आग जाळू नये. तो माणूस समोरील ते ध्यान पाहून अक्षरशः थरथरत होता. ती बाई तिच्या घोगऱ्या आवाजात म्हणाली, मला आग पेटी हवी आहे. एका बाईला का हवी आग पेटी म्हणून तो थोड्या विचारात पडला, पण तिची ती भयानक अवस्था पाहून त्याने लगेचच तिला त्याच्याकडची आग पेटी देऊन टाकली. त्याने त्यातील एक काडी पेटवली आणि स्वतःला त्या माणसासमोरच पेटवून घेतलं. हे दृश्य पाहून तो माणूस तिथून पळत सुटला. पण ही घटना काही पहिल्यांदा घडली नव्हती. त्या रस्त्याने जो कोणी रात्रीची आग जाळतो त्या सर्वांना असा अनुभव येतो. असं म्हणतात, तिथे एका बाईने खूप वर्षांपूर्वी स्वतःवर रॉकेल ओतून भर रस्त्यात पेटवून घेतलं होतं आणि लोकांना तिचीच आत्मा तिथे वावरताना दिसते. अनुभव 8वा. आम्ही मित्रांनी एकदा गावाच्या वेशीपलीकडे चिकन पार्टी ठेवली होती. ठरल्याप्रमाणे आम्ही घरच्यांना काहीतरी खोटं कारण सांगून गावाबाहेरच्या माळरानात पोहोचलो. आम्ही एकूण 6 जण होतो. त्यातील एकाने सोबत बाटल्या आणल्या होत्या. आमची ही पार्टी आता चांगलीच रंगली होती. आम्ही जवळपास 2 ते 3 तास तिथेच गप्पा मारत बसलो होतो. मध्यरात्र झाली तसं आम्ही तिथून निघायचं ठरवलं. एक एक करून आम्ही तिथून निघू लागलो. गावाकडे येताना वाटेत गावचं जुनं स्मशान लागतं. आम्ही त्या स्मशानातून जात असताना आम्हाला स्मशानात कोंबडीच्या ओरडण्याचा आवाज आला. ते स्मशान तर बरीच वर्ष वापरात नव्हतं. मग आता या वेळेला कोण असेल तिथे, म्हणून आम्ही स्मशानात हळूच आत शिरलो. तिथे आम्ही पाहिलं तर एक माणूस स्मशानात 2 पायांवर खाली बसून काहीतरी करत होता. त्याला पाहून आम्ही लांबूनच ओरडलो, काय रे, कोण आहे तिथे? हे ऐकताच त्याने झटकन आमच्या दिशेने मान फिरवली. त्याचे डोळे अंधारातही चमकत होते. आमच्यातील एकाने त्याच्या चेहऱ्यावर टॉर्चचा प्रकाश मारला. त्याचं तोंड रक्ताने भरलं होतं. ओठांवर पिसं चिकटली होती. त्याचं हे भयंकर रूप पाहून आमचा आरडाओरडा ऐकून तो माणूस 2 हात आणि 2 पायांच्या आधाराने तसाच जनावरासारखा 4 पायांवर धावत सुटला. आम्ही 6ही जण धाडस करून त्या ठिकाणी गेलो जिथे तो काहीतरी करत होता. तिथलं दृश्य तर फारच किळसवाणं होतं. त्याने जवळपास 3 ते 4 कोंबड्या आणून तिथे जिवंत खाल्ल्या होत्या. इतकंच नाही तर एका दगडावर त्याने त्यांचे डोळे आणि हृदय काढून ठेवलं होतं. आम्ही तिथे पोहोचताच जंगलातून जोरात किंचाळण्याचा आवाज आला. हे काहीतरी भयानक होतं, म्हणून आम्ही सगळ्यांनीच तिथून निघायचा निर्णय घेतला. अनुभव 9वा. हा अनुभव फारच छोटा असला तरी तितकाच भयानक आहे. हा अनुभव आमच्या इथल्या काकांनी सांगितला होता. पावसाळ्याच्या आधी बहुतेक सगळ्याच शहरांत नाले गटारी साफ केली जातात. त्यामुळे पावसाळ्यात ती तुंबत नाहीत. जिथे जिथे मशिनी जाऊ शकत नाहीत तिथे माणसं उतरून ती कामं करतात. अशाच एका ठिकाणी ते काका काम करत होते. ते काम कंत्राटी प्रकारचं होतं. त्यामुळे रातोरात तिथला गाळ काढावाच लागणार होता. संध्याकाळपर्यंत बराच गाळ काढून झाला होता. त्यामुळे पाण्याचा प्रवाह थोडाफार सुरू झाला होता.
काही वेळ आराम केल्यावर रात्री पुन्हा काम सुरू झालं. काका चिखलात उतरले होते. पाणी छातीपर्यंत होतं. त्यांच्यासोबतची 2 माणसं पाठी राहिली होती आणि काका जरा पुढे निघून गेले होते. त्यांना अचानक नाल्यापासून काहीतरी तरंगत येताना दिसलं. ते त्या वस्तूकडे गेले. ते जे काही होतं ते त्यांच्या जवळ येऊन थांबलं. तिथून अतिशय भयानक दुर्गंधी सुटली होती. त्यांनी हलकंच वर उचलून पाहिलं तर ते एका बाईचं प्रेत होतं. ते पाहून काकांची तर बोलतीच बंद झाली. त्यांच्या तोंडून आवाजच फुटेना. त्यांनी इतर कामगारांना हाक मारायचा प्रयत्न केला. तोच त्या प्रेताने त्यांचा हातच पकडला. ती पकड इतकी घट्ट होती जणू त्यांचा हात कोणत्या यंत्रात अडकला असावा. काका जोरात ओरडले. तसे इतर कामगार तिथे पोहोचले. त्यांनी विचारलं काय झालं. काकांनी त्या प्रेताकडे बोट केलं पण तिथे तर कोणीच नव्हतं. काका वर आले. ते अजूनही यातून सावरले नव्हते. काम करताना ते थोडे प्यायले होते म्हणून कोणी त्यांवर त्यावेळी विश्वास ठेवला नाही. पण त्यांच्या हातावरच्या घट्ट पकडीचे निशाण हे मात्र सकाळपर्यंत तसेच होते. अनुभव 10वा. माझ्या आजीचा माझ्यावर खूप जीव होता. म्हणजे ती शेवटच्या क्षणी जेव्हा अक्षरशः भ्रमिष्ठासारखी झाली होती तेव्हा ती सगळ्यांना माझ्याच नावाने हाक मारायची. तिचं तिच्या मुलांपेक्षाही माझ्यावर जास्त जीव होता. ती बरेच महिने आजारी होती आणि अचानक एके दिवशी ती आम्हाला कायमची सोडून गेली. तिच्या जाण्याने आमच्या घरात, फॅमिलीमध्ये एक प्रकारची पोकळी निर्माण झाली. पण आम्हाला यातून सावरणं भाग होतं. या गोष्टीला काही महिने होऊन गेले. आम्ही मित्रमैत्रिणी एका ठिकाणी पिकनिकला जाणार होतो. तशी आम्ही एक प्रायव्हेट गाडीही बुक केली होती. सगळी तयारी झाली. पण पिकनिकच्या आदल्याच रात्री माझ्या आईच्या स्वप्नात आजी आली. स्वप्नात मी कुठे बाहेर जात होती. तेवढ्यात आजीने मला आईला सांगून थांबवायला सांगितलं. मी खूप रडले. पण आजी माझ्या आईला म्हणाली आज हिला कुठेच पाठवायचं नाही. तिच्यावर काहीतरी भयंकर संकट ओढवणार आहे. आई स्वप्नातून धडपडून जागी झाली. घडला सगळा प्रकार तिने आम्हाला सांगितला आणि माझं ट्रिपला जाणं आहे त्यावेळी कॅन्सल झालं. मित्रमैत्रिणींचे फोन येत होते. मीही उदास होते. शेवटी ते माझ्याशिवायच निघून गेले. पहाटे 3:30ला मला मैत्रिणीचा फोन आला. त्यांच्या गाडीला मोठा अपघात झाला होता. सुदैवाने सगळे बचावले होते पण त्यातील दोघांना खूप लागलं होतं. त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. हे ऐकून मला धक्काच बसला. नकळत माझ्या मनात विचार आला जर मी सुद्धा त्या बसमध्ये असते तर माझ्या मित्रांसारखी मीही तितकीच नशीबवान ठरून वाचले असते का? तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.